रात्रीचे 2 वाजले होते. आम्ही त्या बाईच्या मागे मागे चालत होतो. पण ती नक्की कोण होती? तिने जेव्हा मला पाठी खेचण्यासाठी म्हणून माझा हात पकडला तेव्हा तिचा हात मला बर्फासारखा थंड लागला होता. आम्ही जंगलात चकवा लागल्याने भटकलो होतो खरं, पण ती बाई एवढ्या रात्री जंगलात काय करत होती? आम्ही तरी काय करणार होतो म्हणा. नुकतंच तिने आम्हाला एका भूतापासून वाचवलं होतं. जर ती वेळेत तिथे आली नसती तर? पण ती तिथे अचानक आलीच कशी? माझं मन दोन्ही बाजूने विचार करत होतं. आमच्याकडे टॉर्च होती, पण ती मात्र टॉर्च शिवायच जंगलातून मार्ग काढत होती. एखादी बाई इतक्या रात्री एवढी शांत कशी राहू शकते? तिच्या बोलण्यात, वागण्यात जी सहजता होती ती कोणाही माणसात किमान एवढ्या रात्री जंगल सदृश्य भागात असणे कठीणच होती. ती बाईच होती की एखाद्या बाईचं भूत? आम्हा तिघांनाही अचानकच डोळ्यांवर झोप वाटू लागली. आमचे डोळे अचानकच जड होऊ लागले. आम्ही तिघेही एकमेकांचे हात पकडून त्या बाईच्या पाठून चाललो होतो. तेवढ्यात माझ्या लक्षात आलं, तिचे पाय. हो, तिचे पाय पाहायला हवे. मी माझ्याकडच्या टॉर्चचा उजेड तिच्या पायांवर मारत होतो, पण आधीच डोळे जड झाल्याने स्पष्ट असं काहीच दिसत नव्हतं. मी माझे डोळे जमेल तितके मोठे उघडले आणि तिचे पाय पाहू लागलो. तिचे पाय चक्क उलटे होते. मी घाबरलो. मी विशालचा हात पकडला आणि त्यालाही थांबवलं. नयनही तिथेच थांबला. काय झालं? विशालने मला विचारले. त्याचा आवाज ऐकून ती बाई आहे त्या स्थितीतच पुतळ्यासारखी थांबली. मी विशालला तिच्या पायाकडे पाहण्याचा इशारा केला, पण त्याच्या डोळ्यांवरही प्रचंड झोप होती. मला तिचे उलटे पाय स्पष्ट दिसत होते. सर्वत्र एकच शांतता पसरली होती आणि तिने तिचं डोकं अचानकच 180 अंशात पाठी फिरवलं. माझं हृदय जोरजोरात धडकू लागलं. माझ्या तोंडून आवाजच फुटत नव्हता. मी जागेवरच बेशुद्ध होऊन पडलो. माझ्या पाठोपाठ विशाल आणि नयन सुद्धा बेशुद्ध होऊन खाली पडले. आम्ही जिच्याकडे मदतीच्या नजरेने पाहत होतो तीच आमच्या पुढे संकट बनून उभी होती. इतक्या रात्री आमची मदत तरी कोण करणार होता? आमचा अंत हा असाच होणार होता. बराच वेळ स्मशान शांतता होती. डोळ्यांपुढे फक्त अंधार होता. आम्ही आकाशात उंचावर उडत असल्याचा भास होत होता. कसलाही आवाज नाही, कसलीही जाणीव नाही. सगळं काही कसं रिकामी रिकामी वाटत होतं, असून नसल्यासारखं. इतक्यातच एक आवाज आमच्या कानी पडला. पोरांनो, पोरांनो उठा, झेपत नाही तर इतकी पिता कशाला? इच्छा नसतानाही मी माझे डोळे कसे तरी उघडले. मी रस्त्याच्या कडेला आमच्या गाडी शेजारीच पडलेलो होतो. बाजूला विशाल आणि नयन दोघेही आडवे तिडवे झोपलेले होते. त्या माणसाने मला हटकले. मी बऱ्याच प्रयत्नानंतर त्याला हे पटवू शकलो की आम्ही कोणतंही मादक पेय प्यायलेलो नाही.
आमच्या सोबत घडलेला प्रसंग मी त्याला सांगितला. ते सांगत असताना मी नयन आणि विशालला पण जागं केलं. का कोणच ठाऊक, पण मी सांगितलेले, आम्हाला आलेले ते भुताटकीचे अनुभव त्या माणसाला पटले. कदाचित त्यालाही याचा अनुभव असावा. आम्ही सोबत आणलेलं पाणी आमच्या तोंडावर मारलं. डोळे पाण्याने ओले केले. तशी डोळ्यावरची झोपेची झापड कमी होऊ लागली. त्या माणसाने त्या बाईबद्दल सांगायला सुरुवात केली. ती निशी होती. ते एक प्रकारचं भूतच आहे, पण एका अर्थाने चांगलं भूत. ते इतर भूतांप्रमाणेच रात्रीच इकडे तिकडे भटकत असतं. पण एखादी व्यक्ती रस्ता चुकली तर तिला ती अंधारातही रस्ता दाखवते. त्या व्यक्तीला ती त्याच्या मार्गी पोहोचवते, जसं की तुम्हाला तिने इथवर पोहोचवलं. पण मग आम्हाला अचानक झोप का येऊ लागली? त्यावर तो माणूस बोलला, हे सगळं त्या निशीमुळेच झालं. ती आपल्या निद्रेवर ताबा मिळवू शकते. पण मग आम्ही जंगलात झोपलो होतो आणि अचानक इथे आमच्या गाडीपाशी कसे येऊन पोहोचलो? तिने आम्हाला उचलून इथे आणलं. यावर तो माणूस म्हणाला, तुम्ही स्वतःच्या पायाने इथे आलात. पण आम्हाला त्याचं म्हणणं पटत नव्हतं. तो पुढे सांगू लागला, ती याचसाठी ओळखली जाते. तुम्ही जंगलात झोपी गेलात खरे, पण नंतर तुम्ही तिच्या इशाऱ्याने, तिच्याच दाखवलेल्या मार्गाने झोपेत चालत इथे आला असाल. असं म्हणतात, जी माणसं झोपेत चालतात ती या निशी भूताच्याच ताब्यात असतात. बराच वेळ आम्ही त्याचं बोलणं सुन्न होऊन ऐकत होतो. आम्हाला चकव्यातून एका भूतानेच बाहेर काढलं होतं. पण आता पुढे काय? आणि या माणसाला आमचा इतका पुळका का, की हा सुद्धा एक भूतच आहे? पाहायला विसरू नका.